नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ट्रान्सफर पुढचा आणि पाठीमागचा ट्रान्सफर गळ्याचा हा गळ्याचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत आणि त्याची शिलाई करणार आहोत. पहिलं मी ब्लाऊजची रुंदी घेतलेली आहे. ब्लाऊजची रुंदी आहे 21, 21 निम्मं 10.5. नंतर ब्लाऊजची उंची आहे 14 तयार, तर मी घेणार आहे 15. बघा, ब्लाऊजची रुंदी आहे 1 ते 1.5 इंच आणि मी प्रिन्स कटसाठी वाढवलेला आहे पुढचा भाग. 10.5 इंचीच घडी आहे, पण मी बाहेरच्या बाजूनी 1.5 इंच वाढवलेला आहे. 1 ते 1.5 इंच वाढवायचं. असा मी आयताकारकडून उंची आणि रुंदी घेतलेली आहे ब्लाऊजची. हां, रुंदी 11 घेतलेली आहे आणि उंची 15 घेतलेली आहे. गळ्याची रुंदी आहे 2.5. नंतर शोल्डर मी 3 घेतलेला आहे. मोंडा 5.5 घेतलेला आहे. 5.5 ते 6 इंच आपण घेऊ शकतो. बघा, इथे मी 1.5 इंचाचा आकार दिलेला आहे. एक 1/2 इंचावर दिला आहे आणि दुसरा आहे तो 1 इंचावर दिलेला आहे. आणि गळ्याची उंची आहे 5.5. आवडीनुसार तुम्ही 6-7 पण ह्या ब्लाऊजला घेऊ शकता, पण मला पुढून जास्ती ट्रान्सफरचा नको आहे म्हणून मी घेतलेली आहे 5.5. आता दोन आकार देऊन घेऊयात आपण. दोन आकार दिलेले आहेत. आता प्रिन्स कटचा बंद बाजूनी आपण 3.5 इंचावर एक खूण केलेली आहे. बंद बाजूनी 3.5 इंच घेतलेलं आहे आणि त्याच्या बाहेरच्या आकाराने आपण 1 इंच 1 ते 1.5 इंचाचं अंतर आपण वाढवून घेऊ शकतो त्यांच्या साईजनुसार. बघा, मी इथं 1 इंचाचंच अंतर वाढवून घेतलेलं आहे आणि ह्या त्या टक्सची उंची 5.5 ते 4.5 इंच घेतलेली आहे. तर ती मी तसा बाहेरच्या बाजूनी बाहेरच्याच बाजूनी मी प्रिन्स कटला आकार दिलेला आहे आणि वरच्या साईडला थोडा कोपरा कट करून घ्यायचा. गळा रुंदी 2.5, शोल्डर 3, मोंडा 6 घेतलेला आहे. बघा, ह्या प्रकारचा आपण माप टाकलेला आहे पेपर कटिंग. आता आपण करून घेऊयात. गळा मी कट केलेला नाही. गळ्याचा भाग मी कट केलेला नाही. आता मी पुढचा भाग तयार कट करून घ्यायला लागलेली आहे. आता परत त्याचे दोन भाग करायचे, पुढचा आणि एक पाठीमागचा एक. बघा, आता पुढच्या साईडचा मी ती कोन कट करून घेते आणि पुढच्या साईडचा आपला जो आहे तो खड्डा आकार आणि वरून थोडं कपडा कट करून घ्यायचा. म्हणजे गोल आकार आला तर आपला प्रिन्स कट व्यवस्थित बसेल. जी पुढून जी ट्रान्सफर मी घेणार आहे गळा, तो गळ्याचा असा पंचकोनी आकार करून वरून 2 ते 3-4 इंचाचं अंतर ठेवायचं. कोणाला जास्ती पाहिजे असलं तर तुम्ही आणखीन जास्ती ट्रान्सफर करू शकता, पण मला कमी पाहिजे म्हणून मी कमीच केलेला आहे. बघा, ती भाग मी कट करून घेतलेला आहे असा पंचकोनी आकाराचा. हे आहे पुढची बाजू तयार झालेली आहे आपली. तर आता आपली पाठीमागची बाजू बघू. पाठीमाग आता आपण पाठीमागचा ट्रान्सफरचा गळा कसा बनवायचा ती बघूयात. बघा, गळ्याची उंची घेतलेली आहे मी 9. गळ्याची उंची 9 घेतली आहे. 9 गळ्याच्या उंचीपासून ती मी आता असा पूर्ण मोंड्याच्या बाजूला आकार देणार आहे असा. तर ती भाग मी कट करून घेतलेला आहे. दोन भाग झाले. ती वरच्या साईडचा भाग आहे आणि तो पाठीमागचा भाग आहे आपला. आता आपण कपड्यावर कसा कट करायचा हे बघून घ्या तुम्ही. मी दुहेरी कपड्याची अस्तरची घडी घातलेली आहे. अस्तर आहे हा. अस्तरची घडी घालून मी पाठीमागचा भाग आधी कटकून घ्याली. प्रिन्स कटसाठी आपण जी जास्ती घेतलेला होता पुढचा भाग, ते पाठीमागचा भाग जी कमी करून घ्यायचा, बरोबर असा कट करून घ्यायचा. पुढचाच भाग थोडा जास्ती ठेवायचा. त्याप्रमाणे आता आपण आखून घेऊयात. बघा, ही पाठीमागचा भाग आहे.
तो आपण तेवढा कट केलेला आहे 9 इंचाच्या गळ्यापासून, मोंड्याला असा आकार देऊन ती कट करून घेतलेला आहे। आता आपण कट करून घेऊया, पाठीमागचा भाग फक्त कट करून घेतला। मी त्याचा आकार कट केलेला नाही कारण ती आपल्याला पुढची पण बाजू काढायची, आणखीन प्लेन नेट आहे ती कट करून घ्यायचं, डिझाईनचं नेट। हा नेटचा ब्लाऊज आहे, आता अशाच प्रकारे पुढचाही भाग आपण कट करून घेणार आहोत। आता अस्तरचं डिझाईन आपण कट करून घेऊत, आकार दिलेला। असा आपला पुढच्या बाजू पाठीमागचा भाग तयार झालेला आहे। आता आपण पुढचा भाग बनवूया। पुढच्या भागाचं जे आपण फ्रंट काढलेलं आहे ते त्याला आधी आखून घ्यायचं अस्तरवर व्यवस्थित। आणि ते कट करून घ्यायचं। आता पाठीमागचं ज्या भागाचं नेट आपण कट करून घेतलं होतं त्याचप्रमाणे पुढच्या भागाचं पण आपण फक्त नेट कट करून घेऊया। बघा, हे दोन भाग झाले, पुढचा आणि पाठीमागचा। तर एक बाजू पुढं आणि एक बाजू पाठीमाग। आता मधला आपण फ्रंट काढून घेऊया बाजूचा। व्यवस्थित आखून घेऊन आपण फ्रंट काढून घेऊया। बघा, असा गोलाकार आलेला आहे त्याला। हे आपला मधला भाग आहे, तर दोन साईडचे दोन फ्रंट आहेत। आणि आपला हा असा नेटचा असा गळा येणार आहे। आपल्याला जास्ती ट्रान्सफर पाहिजे असेल तर तुम्ही 1 इंच आणि आणखीन अस्तरचा आकार वाढवून घेऊ शकतो। आणि नंतर मी गळा पुढचा घेरायला, एक असं घुटणेचा ब्लाऊज आहे हा। गळ्याची उंची घेतली होती 4, त्या आकारानुसार मी गळा कट करून घेतलेला आहे। आता ही बाईसाठी मी तयार करायला लागलेली आहे। बाईची उंची आहे 5, खुल्या बाजूने मी 2.5 घेतलेला आहे, त्याच्यातून मी 2 आकार देऊन 2 बाह्या कट करून घ्यायला लागलेल्या आहेत। बाईचा आकार व्यवस्थित देऊन आपण बाही कट करून घेतली आहे। आता बाईला अस्तर नाही लावणार मी, जी ही मी जी बाही करायला लागलेली आहे पट्टी, त्या पुढच्या आकारानुसार असा गोल आकार देऊन त्याच्यावरती कपडा टाकून मी गोल आकार दिलेला आहे। कारण परत आपल्याला तीच पट्टी जोडून आत दुमडायची आहे, म्हणजे आकार आपला व्यवस्थित येईल। बघा, व्यवस्थित लक्ष द्या, असाच गोल आकार मी कट करून घेणार आहे या पट्टीचा पण। ही 2 पुढच्या आणि मागच्या 2 पट्ट्या अशाच तयार करायच्या, 1 ते 1.5 इंचाची पट्टी ठेवायची। असंच जसा आहे तसा आकार आपण त्या पट्टीला देऊन पट्टीला जोडून घेऊन आतल्या साईडनं दुमडून टाकायचं आहे। पुढचा पण भाग असाच बनवायचा, अस्तरचा पुढचा अस्तरलाच हा ही पट्ट्या लावायच्यात फक्त। नेटला नाही, नेटला आपण घोट मारणार आहोत।
बघा ही बाजूला अशीच पट्टी तशी अशी तशी त्याच्या आकारानुसार आपल्याला जोडून घ्यायची आहे। आपण ब्लाउजला जोडायला घेऊयात। पहिल्यांदा आपण पुढचा भाग तयार करू। बघा ती जी पट्टी जी काढलेली आहे त्याच प्रकारे सरळ अशा ह्याच्यावर मी ती जोडून घ्यायला लागली। जशा तशी ज्या आकार आकार जसा आहे तसा जोडून घ्यायला लागलेली आहे मी। कोपरा व्यवस्थित कट करून घ्यायचे। नंतर दापटीप घेऊयात आपण। बाहेरच्या बाजूने दापटीप घ्यायची। व्यवस्थित दापटीप घ्यायची कारण दापटीप घेतल्यानंतर ब्लाऊज छान दिसतो। आता आपण पूर्ण दुमडून घेऊयात त्या पट्टीला। दुमडून घ्यायचं पट्टीला। व्यवस्थित कोपरा आला पाहिजे आपला। तिथं डबल दुमडून घेतलेला आहे मी त्या पट्टीला। नंतर एक दुसरी वरून एक टीप मारायची त्याच्यावर। हे झाला आपला पुढच्या बाजूचा तयार। आता आपण त्याच्यावर नीटचं ती भाग टाकून बाकीचा कट करून घेऊन दुसरा फ्रंट जोडूयात। बघा गोल गळा आहे पुढ वरचा केला आहे मी आणि बाजूचा फ्रंट मी कट करून घेतला नव्हता म्हणून मी आता ते बाजूचा फ्रंट कट करून घ्यायला लागली त्याच्यावर नीटवरचा नीटचा। आपण आणखी ट्रान्सफर करू शकता पण आपल्याला पाहिजे तेवढाच मी केलेला आहे ट्रान्सफर गळा। आवडीनुसार आपण करू शकता। बघा त्याच्यावर नीट ठेवून मी ह्या प्रकारे जोडून घ्यायला लागलेले आहे। कमी जास्त असेल तर आपण कट करून घेऊ शकता। हे आपला मधला भाग तयार झालेला आहे तर बाजूचा फ्रंटचा भाग आपण आता जोडून घेऊयात। बघा उलटी सवाशी बाजू व्यवस्थित बघून साईडला एवढं कपडा कमी जास्त असेल तर आपण कट करून घ्यायचा। अशा आपल्या चार भाग निघालेले आहेत। तर मी आतल्या उलट्या बाजूनी आतला अस्तर टाकले आणि वरी सवाशा बाजूवर मी वरचा नेटचा कपडा टाकला आहे आणि मधला जी भाग आहे तो मधीचा आहे क्रॉसपट्टीसारखा। जोडताना व्यवस्थित काळजी घेणे कारण एक जरी पदर निष्ठला आपला तरी ब्लाऊज आपला उकलू शकतो। एकावर एक दोन टिपा मारून घ्यायच्या। टिकल्याचा ब्लाऊज असल्यामुळे आपण त्याला बंद शिवलेला आहे कारण आपल्याला आतल्या बाजूनी टोचू नयेत म्हणून असा आतून ती कपडा प्लेन आलेला आहे। बघा असा छान असा कोप येतो ह्याला प्रिन्स कटला। पूर्ण टिपा मारून घ्यायच्या नंतर आता आपण दुसरी बाजू बनवूयात। त्याप्रमाणेच आता आपण ती पण बाजू बनवूया। खालून एक भाग आणि वरून एक पदर गळ्याकडल्या बाजूचा व्यवस्थित बघून आपण ही तिन्ही पदर मिळून जोडायचे आहेत। आता
वीडियो शेवटपर्यंत बघा। छान असा हा ब्लाउज आहे, नीटचा कपड़ा टिकले आहेत त्याच्यावर छान काळा कलरचा। बघा पुढची बाजू तयार झालेली आहे। आपण ह्याच्यात कप्स बसवले तर आणखीन ही ब्लाउजला छान लुक येतो, पण ह्यात नाहीत वापरले आपण, तुम्ही वापरू शकता। मी एक असाच एक कप्स घालून पण ब्लाउज तुम्हाला मी दाखवेन, तर तुम्ही बघा माझ्या व्हिडिओला। ही पुढची बाजू झालेली आहे तयार आपली। आता आपण त्याला पट्टी लावून घेऊयात। एक ते दीड ते दोन इंचाची पट्टी काढायची सरळ। त्या पट्टीला आपण एका साईडनं गोट मारून घ्यायचा, नसेल तर अशी सरळ दुमडून सरळ अशी पट्टी जोडून घ्यायची। त्याच्यावर धापटीप मारून घ्यायात आपण। आता पूर्णपणे पट्टी आपण आता आत दुमडून टाकू। डबल दुमडलेली आहे मी, त्याला गोट मारलेला नव्हता मी एका बाजूला, म्हणून मी पट्टीत तशी डबल दुमडून घेतलेली आहे। आता आपण क्रॉस पट्टी काढायला लागलो। क्रॉस पट्टी काढून घेऊयात, कारण पुढच्या गळ्याचा गोट मारण्यासाठी मी 1 इंचाचीच पट्टी काढलेली आहे। त्याला मी छोटंसं दुमडून घेणार आहे। आता आपण त्या गळ्याला पाइपिंग करूयात। आणि घोट मारून घेऊयात आता आपण। वरच्या गळ्याला चिटकून हा गोट नीट सारखा ब्लाऊज झालेला आहे। जास्ती ट्रान्सफर आवडत नसल्यामुळे मी थोडासा ट्रान्सफर केलेला आहे गळा। तरी पण ही पुढचा भाग आपला तयार झालेला आहे। आता आपण पाठीमागचा भाग करूयात। आपल्याला पाठीमागच्याच बाजूने हुक पण करायचे आहेत। ज्या गोल आकाराने आपण जी पट्टी तयार कट केलेली होती ती पट्टी आता आपण आधी जोडून घेऊयात। पाठीमागचा भाग आहे हा। आता आपण त्याच्यावर दापटीप मारून घेऊया। आतल्या बाजूने पट्टी दुमडून टाकायची पूर्ण, आणि त्याच्यावर टीप मारून घ्यायची डबल दुमडून। नंतर दुसरी पण टीप त्याच्या शेजारी मारायची, दोन टिपा मारायच्या एकावर एक। तुम्ही गोटही मारू शकता दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या कपड्यांचा, पण ही गोट नाही मारलेला मी, कुठं लेस वापरली नाही आणि वेगळा कपडा पण नाही, प्लेन असा हा काळा ब्लाऊज आहे। तुम्ही दुसऱ्या कपड्याचा गोल्डन कपड्याचा ही गोट पण मारू शकता, आणखीन छान दिसतो ब्लाऊज। मी आता पूर्ण कपडा सवासा टाकून त्याच्यावर टिपा मारून घ्यायला आहे। नेटचा कपडा अस्तरच्या कपड्यावर टाकलेला आहे पूर्ण, त्याला टिपा मारून घेणार आहे। कपडा हलू नये म्हणून मी त्या ट्रान्सफरच्या भागावर पण टिप मारून घेतलेली आहे।
जास्तीचा कपडा आपण कट करून टाकूया। मोंड्याचा आकार व्यवस्थित गोल कट करून घेऊया पुढे पाठीमागच्या बाजूचा। आता पाठीमागचा आपण गळा बनवूया। पाठीमागचा गळा तयार करायचा, गळ्याची रुंदी आहे 3, गळ्याची उंची मी 4 घेतलेली आहे। गोलाकार करून घेऊया। तुम्ही आणखीन मोठा ट्रान्सफर करू शकता। आवडीनुसार सगळे बनवलं जातं। आता आपण क्रॉस पट्टी काढून घेऊन त्याला एका साईडने गोट मारून पाठीमागच्या बाजूला आपण गोट मारून घेणार आहोत गळ्याला आधी। सहाव्या बाजूवर पट्टी ठेवलेली आहे मी, आता ती उलट बाजूने आपण गोट मारून घेणार आहोत। आता कात्रीने काप घेतले, गोट असा जरा नाजूक आला पाहिजे। सगळा शिल्लकचा कपडा गोटामध्ये घालवायचा पूर्ण, म्हणजे आपलं बाहेर दिसणार नाही। ह्या प्रकारे आपला पाठीमागच्या गळ्याचा गोट झालेला आहे। तर मी तिथे एक छोटंसं डिझाईन करणार आहे बघ, पानाकाराचं बारकं छोटं डिझाईन करणार आहे। तिथे एक बटन बसवायचं आपल्याला, असं मध्यभागी व्यवस्थित करून घ्यायचा। कपड्याचा एक तुकडा काढून बरोबर त्याच्यावर टाकून त्या तुकड्याच्या आकाराने आपण तेवढंच डिझाईन बनवणार आहोत। बघा, असं पान आकाराचा मी आकार दिलेला आहे, त्याचप्रमाणे बाहेर मी कट करून घेतलेला आहे। आपण ही पट्टी सव्वाशा बाजूवर टाकणार आहोत आता, आणि तशाच आकाराने टिप मारून घेणार आहोत। पाठीमागं हुकं करायचे आहेत आपल्याला, म्हणून मी तिथला भाग कट करून घेतलेला आहे। थोडंसं दुमट करायचं तिथं आणि आकार जोडून घ्यायचा, गोलाकार व्यवस्थित जोडून घ्यायचा। पुढच्या साईडला थोडं दुमड करायचं। आता त्याच्यावर आपण व्यवस्थित दाब टिप मारून घेऊयात। कात्रीने काप घ्यायचा एका कोपऱ्यावर, कारण आपला आकार व्यवस्थित येईल पानाचा। आता आपण दापटीप मारून घेऊया। व्यवस्थित दापटीप मारून घेतल्यानंतर आपण ती पट्टी आतल्या साईडनं दुमडून दोन टिपं मारून घेणार आहोत। बघा, आतल्या बाजूने दुमडले पट्टी मी, डबल दुमडले बघा। डबल तुमडून दोन टिपा मारून घ्यायच्यात आपल्याला, एक आतल्या साईडला आणि एक बाहेरच्या बाजूला। एकदम साध्या सोप्या भाषेत तुम्हाला मी समजून दाखवलेला आहे हा ब्लाऊज, त्याच्यामुळे व्हिडिओ आपला मोठा झालेला आहे। तरी तुम्ही शेवटपर्यंत बघितला तरी तुम्हाला समजेल पूर्ण ब्लाऊज कसा करायचा तो समजेल। आता आपण पाठीमागचे टक्स मारून घेऊया। शोल्डरचा मध्य करून 5 या उंचीचे मी टक्स घेतलेले आहेत, 4.5 ते 5। पाठीतली पट्टी करून घेऊयात आपण 1 ते 1.5 इंच रुंदीची।
सवाशे भाजावर जोडून घेतलेली आहे पट्टी, त्याच्यावर दापटीप घेऊयात। नंतर पट्टी पूर्ण आतल्या बाजूनी दुमडून, डबल दुमडून टीप मारून घ्यायची त्याच्यावर। हे आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे। तिथं आपण शो बटन किंवा नॉड पण बांधू शकतो, बटन पण बसवू शकतो। आता मध्य भाग करून आपण हुक लूक आणि बटन करण्यासाठी आपण कट केलेला आहे। हे दोन भाग झालेले आहेत। आता एका बाजूला मी हुक बसवण्याची पट्टी बसून घ्याय लागली आहे। ह्या बाजूला हुक बसवायची आहेत आपल्याला। दापटीप घ्यायची, पूर्ण तयार केलेला आहे ब्लाऊज। पट्टी पण पाठीमागची जोडलेली आहे, गळा जोडलेला आहे, नंतर शेवटला कट केलेला आहे मी लूक आणि बटनची पट्टी करण्यासाठी। हुक आणि लुकाची पट्टी करण्यासाठी मी सगळं तयार झाल्यावर कट केलेला आहे भाग। बघा, ही हुक बसवायची पट्टी झाली। आता आपण लूक बसवायची पट्टी बनवूया। बघा, ती पट्टी बाहेर काढायची 1 इंचानी, पूर्ण आत दुमडायची नाही। आणि आपण त्याच्यावर हाताने लूक बनवणार आहोत, सुयानी दोऱ्यानी लूक बनवणार आहोत। असाही आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे। तर आपण जोडून घेऊयात शोल्डर बरोबर करून, शोल्डर जोडून घेऊयात। डबल टिप मारून घ्यायची शोल्डरवर। दोन्ही बाजू बरोबर आहेत का तो आधीच बघायची, भाई बसवण्याच्या आधीच। नंतर मग आपली बाही जोडताना खालीवरी भाग होणार नाही। पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग फिटिंगच्या बाजूने दोन्ही बाजू बरोबर आहेत का बघायच्या, नंतर आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही बाही बसवताना, आणि आपली बाहीची फिटिंग खालीवरी होणार नाही। आणि आता आपण बाही जोडून घ्याय लागला। खड्डा आकाराची बाही पुढच्या साईडला घेतलेली आहे मी। बघा, थोडी बाही कमी पडली होती, मी ती त्या साईडला जोड देणार आहे आता बाईला। बाईला अस्तर नाही लावलेलं मी, हे बाई बाहेरच्या बाजूला ही सरकावून मी काय केलं आहे, त्याच्यावर दापटीप मारलेली आहे, पूर्ण वरून दापटीप मारलेली आहे। आता मी बाईचं जे खालचा घोट आहे तो बनवणार आहे पट्टी काढून। 1 इंचाची पट्टी काढलेली आहे मी, 1/2 बाजूवर टाकलेली आहे ही पट्टी, आणि जशात तशी मी जोडून घेणार आहे आता। त्याच्यावर दापटीप मारून पूर्णपणे पट्टी आत दुमडून टाकायची। अशा प्रकारे बाही जोडायची आहे आपल्याला। खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज घातल्यानंतर। बघा, हे 2 टिपा मारणार आहे मी, 1 वरच्या साईडला आणि 1 खालच्या साईडला। मध्य भाग करून आता आपण फिटिंग करून घेऊयात एका बाजूची। दोन्ही भाग आपले सारखे झालेले आहेत। तर पहिले मी काय केले, 1/2 बाजूनी 1 टिप मारून घेतले, ब्लाऊजच्या 1/2 बाजूनी टिप मारून घेतले। नंतर एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा। आणि आता उलट ब्लाऊज केला, आणि आता उलट्या साईड बाजूनी मी फिटिंग करून घेणार आहे ब्लाऊजला। 1 पहिली टिप मारली मी,
घाईची रुंदी फिटिंग आहे 5 वर खूण करून घेतली आहे मी आणि सरळ टेप घेतलेली आहे तशीच। व्हिडिओ माझा पूर्णपणे बघा, लाईक करा, सबस्क्राइब करा, नाही तुम्हाला भरपूर माझे व्हिडिओ बघायला भेटतील। व्हिडिओ पूर्ण बघा, एक बाजूची आपली फिटिंग तयार झालेली आहे, दुसऱ्या पण बाजूची ह्याच प्रकारे करून घ्यायची। छान असं ब्लाउज झालेला आहे।